नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अंडा भुर्जी आणि चपाती. मस्तपैकी अशी झटपट होणारी रेसिपी आहे. सकाळी नाश्त्यासाठी, संध्याकाळी जेवणासाठी वगैरे ही झटपट 20 मिनटात तयार होणारी चपाती भुर्जी आहे. तर ही रेसिपी मी कशी बनवली त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर चपाती भुर्जी ही लवकर होणारी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. तर कुणाकुणाला भुर्जी जमत नाही, सडसडीत अशी भुर्जी होत नाही, तर त्यासाठी मी ही भुर्जी तुम्हाला दाखवते कशी बनवली ती. तर मी आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, ती चांगली आता गरम करून घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये मी 3-4 चमचे तेल घातलेले आहे आणि आता हिरव्या मिरच्या घातल्या. हिरव्या मिरच्या तुमच्या तिखटीप्रमाणे मी ह्या 3 हिरव्या मिरच्या घेतल्या बारीक चिरून आणि व्यवस्थित तेलामध्ये घातलेल्या आहेत आणि व्यवस्थित झालेल्या आहेत मिरच्या पण व्यवस्थित तेलामध्ये. तर आता मी याच्यामध्ये हे 3-4 कांदे घेतलेले आहेत, बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि चांगलेसं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता गॅस बारीक करायचा आहे आणि ह्याला ट्रान्सपरंट होऊन व्यवस्थित कांदा परतला पाहिजे. तर भुर्जीला कांदा करपवायचा नाही, असं एकदम ट्रान्सपरंट व्हायला पाहिजे. आता मी एका बाजूला चपातीसाठी पीठ मळून घेते. तर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि पाणी घालून हे पीठ चांगलं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर तोपर्यंत कांदाही व्यवस्थित भाजला जाईल व्यवस्थित. आता हे पीठही तयार झालेलं आहे. आता ह्याला मी व्यवस्थित चांगलं असं एकदा मळून घेते आणि ह्याला वरून आता थोडंसं तेल घालायचं आहे आणि हे पीठ चांगलं व्यवस्थित मळून 10 मिनटासाठी हे पीठ असंच मुरायला ठेवायचं. जोपर्यंत भुर्जी होईपर्यंत हे पीठ चांगलं असं मुरलं जातं. तर हे 20 मिनटात तयार होणारी रेसिपी आहे दोन्ही पण. तर आता हे झालेलं, आता पीठ मी मुरायला 5-10 मिनटं ठेवून देते असंच झाकून. आता कांदासुद्धा झालेला आहे, तर आता एकदा व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे. आता बघा मस्त असा मी करपवलेला नाही आहे, पण बारीक गॅसवर चांगलासा कांदा शिजून घेतलेला आहे मी. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. तर आलं लसूणच्या पेस्टमध्ये मी आलं लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि 2-3 मिरच्या घालून ह्याचं मी पेस्ट तयारच करून ठेवते. आता याच्यामध्ये झालेलं आहे व्यवस्थित परतून. आता याच्यामध्ये टॉमॅटो घालायचा आहे. तर हा एक छोटा टॉमॅटो घेतला आहे, तोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर बारीक गॅसवरच व्यवस्थित सगळं हे परतून घ्यायचं आहे. तर आता हे झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते आणि थोडीशी अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद जास्त घालायची नाही, तर हळदीचा वास जास्त येतो भुर्जीला, त्यामुळे अर्धा चमचाच हळद घालायची आहे आणि व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे. तर झालं आहे आता बघा व्यवस्थित मी परतून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक एक अशी करून अंडी फोडून घ्यायची किंवा तुम्ही अशी बाऊलमध्ये ह्या अंडी फोडून चांगलं असं फेटून तुम्ही ह्याच्यात घालू शकता, पण मी डायरेक्टली असंच करते भुर्जी. तर आता ही मी 4 अंडी घेतलेली आहेत, ती अशी व्यवस्थित ही फोडून घ्यायची आहे. तर फुकटची आपली एक्स्ट्रा भांडी वगैरे अशी काही करायची गरज नाही, डायरेक्टली याच्यात फोडली की भुर्जी चटपट अशी. तर बघा मस्त अशी ही अशी परतत राहायची आहे, नाहीतर ही खाली लागू शकते. आणि बघा मस्त अशी झालेली आहे अर्धी. तर आता ह्याला थोडी मी कोथिंबीर घालते आणि परत व्यवस्थित ह्याला परतून घेते. तर आता ही बऱ्यापैकी व्हायला आलेली आहे भुर्जी. आता ह्याला व्यवस्थित जरा अजून मंद गॅसवर व्यवस्थित परतून घ्यायचे. बघा मस्त अशी सडसडीत अशी झालेली आहे. कलरसुद्धा सुंदर आलेला आहे भुर्जीचा आणि बघा एकदम सोप्या पद्धतीत आहे. काही जास्त असे काही मी साहित्य घातलेलं नाही, मोस्टली जे घरात असतं त्याच अवेलेबल वस्तूमध्येच मी ही भुर्जी तयार केलेली आहे. आता हे चपातीचं पीठ पण मस्त बघा मुरलेलं आहे, मस्त मऊ पडलेलं आहे पीठ. तर आता मी चपात्या करून घेते. तर चपात्यांना मी आतमधून असं तेल वगैरे लावते. त्या चपात्यांना एकदम खूप सुंदर आणि मस्त लागतात आणि अशा फुगतात पण खूप छान आणि खूप खायला पण खूप सुंदर लागतात. आणि दिवसभर अशा तुम्ही संध्याकाळ पण जरी ठेवल्या तर ह्या चपात्या एकदम मऊ राहतात. आता तुम्हाला मी एक चपाती करून दाखवते. एक असा गोळा घेतला आहे चपातीचा, तर त्याला मी पुरीसारखं असं एकदा लाटून घेते. आतून तेल लावायचं आणि वरूनही तेल लावायचं आणि मग फोल्ड करायचं आहे आणि ह्याला चांगलं असं पीठ लावून गोल अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर बघा अशी मी तुम्हाला एकदम पातळ चपाती लाटून दाखवते. तर ह्या चपातीचं जर पीठ व्यवस्थित मऊ तुम्ही झालं ना, पीठ व्यवस्थित मुरायला पाहिजे आणि एकदम पीठ मऊ झालं पाहिजे, तर मग ते चपात्या तुमच्या खूप सुंदर होतात आणि लाटायला पण त्या चपात्या अवघड नसतात. तर आता बघा मी गॅसवर तवा चांगला असा गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यावर मी त्या चपात्या तुम्हाला भाजून दाखवते. तर ह्या चपात्या बघा अशा मस्त अशा दोन्ही बाजूनी फुगलेल्या आहेत आणि मस्त बघा अशा टम्म फुगलेली आहे. तर अशी मी अशा सगळ्या चपात्या आता करून घेते.
तर झटपट अशी 20 मिनटात तयार होणारी चपाती भुर्जी रेडी आहे. तर ही कशी वाटली तुम्हाला भुर्जी चपाती तर मला नक्की सांगा. आणि ही भुर्जी चपाती जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि तुम्हाला मी अवघड रेसिपी एकदम सोप्या पद्धतीत मी दाखवत जाईल. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.